अभोडा सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी निसर्गाची झूल अन कपारीतून येणारा गार वारा पांघरून तिन्ही ऋतूंचे सोहळे साजरे करणारा हा परिसर खुर्द अन बुद्रुक अशी भौगोलिक विभागणी असली तरी सुखदुःखाची विभागणी न होऊ देता सामाजिक सलोखा दोन्ही गावातील अभोडकरांनी जोपासलाय. अभोडाकरांच्या पंचकृषीच्या जलसंवर्धनासाठी 70 पाण्याचं दुर्भिक्ष्य पाहून अस्वस्थ झालेल्या बाळासाहेब मधुकरराव चौधरी यांनी तत्कालीन राज्य शासनाकडे आग्रही भूमिका घेऊन अभोडा नदीवर धरण बांधून घेतलं. त्याचाच परिपाक म्हणून जलक्रांतीकडे परिसाचा विस्तार होतोय. 90s बाळासाहेब चौधरी यांनी तळागाळातील घटकांसाठी प्रगतीचा मार्ग ठरणाऱ्या शैक्षणिक क्रांतीची समाज कल्याण विभागाची भटक्या विमुक्त जातीसाठी आश्रमशाळा सुरू केली. त्यास राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचं नाव असून त्यांचाच वैचारिक पाऊल वाटेवर विद्यार्थी चालत आहेत. हे अभिमानास्पद आहे. माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून विकास कामांचा श्रीगणेशा करून अभोडा वासियांसाठी योजना आणल्या. अभोडा ते हनुमान मंदिर रस्त्यासाठी 9,77,000 निधी आणला. शिवाय अभोडा रस्त्याच्या बांधकामासाठी 8,50,000 आमदार निधी प्राप्त करून दिला. शैक्षणिक साहित्य संच उपलब्धतेसाठी राग महाजन विद्यालयाला त्यांनी संगणक संच प्रदान केले. आपल्या कार्यकाळात शिरीषभाऊ चौधरी यांनी अभोडा ग्रामस्थांच्या सोयीसाठी बस स्तंभांनिर्मितीसाठी आमदार निधीतून 4,00,000 निधी दिला. लगतच्या गावांना जोडणारे रस्ते निर्मितीसाठी पुढाकार घेत अभोडा ते लालमाती रस्त्यासाठी 10,00,000 तर निमा ते अभोडा रस्त्यासाठी 5,00,000 निधी मिळवून दिला. जनसुविधा कार्यक्रमांतर्गत अभोडा ग्रामपंचायत कार्यालयासाठी 10,00,000 स्वतंत्र निधीही त्यांनी खेचवून आणलाय. अभोडा खुर्द आणि अभोडा बुद्रुक या सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या जुळ्या भावंडांच्या विकास प्रक्रियेत शिरीषभाऊ चौधरींचा विशेष सहभाग असल्याचं येथे दिसून येतं. महात्मा गांधींच्या सर्वोदयी विचारांचा वसा घेऊन तळागाळातल्या शेवटच्या माणसाला केंद्रबिंदू ठेवून खऱ्या ग्राम विकासाची सातत्यानं कास धरणाऱ्या जनसेवक शिरीषदादा चौधरी यांनी लोकसेवा हीच ईश्वर सेवा मानून श्रमिक कष्टकरी समाजासाठी अहोरात्र सेवायज्ञ धगधगता ठेवला आहे. शिरीषदादा चौधरी यांनी केलेल्या अविरत कामांमुळं जनसहभागातून विकास हा पावलोपावली दिसतोय. विकासाच्या वाटेवरील हा दीपस्तंभ आपल्याला खऱ्या ग्राम स्वराज्याकडे नेतोय. विद्यमान केंद्र आणि राज्य सरकारांनी या देशाच्या जनतेवरती राज्याच्या जनतेवरती आश्वासनांची प्रचंड खैरात केलेली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये या आश्वासनाची पूर्तता केली जात नाही याबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. ग्रामीण भागात हा जो रोष आहे तो विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाद्वारे निश्चितपणे व्यक्त होईल असा मला ठाम विश्वास वाटतो. सच्चे कार्यकर्ते पक्षाच्या विचाराच्या पाठीशी आहेत, सत्तेच्या नाही, हा अनुभव मला या आमच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून येत आहे. 2009-14 या काळात मी केलेल्या कामांमुळे गावोगावी लोकांचा मला सकारात्मक प्रतिसाद देखील मिळतो आहे आणि मीही त्यांच्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न करीत आहे. जनमानसाचा खरा प्रतिनिधी जनसेवेचच व्रत सर्वाधी निसर्ग स्रोतातून अडवल पाणी हिरव शिवार झाली आबादानी मुखी गावकऱ्यांच्या विकासाची वाणी जनसेवकाची अनोखी कहाणी. जनसेवक जनसेवक जनसेवक, जनसेवक.